मॅन ऑफ द सिरीज हे पारितोषिक मिळवतोय संघ आहे। आपल्या गावामध्ये जवळजवळ 6वी बाईक आहे आणि खरंच ही बाईक मिळाल्याबद्दल आपल्या पूर्ण गावच्या मुलांनी आणि ज्येष्ठ सर्वांनी एक रॅली काढून चांगली बेंजो लावून आनंद एक दिवाळी साजरी केली एक प्रकारे। आता गावचे पोलीस पाटील यांना 2 शब्द सांगा, आम्ही बाईक आणि ट्रॉफी आणि प्राइज आणल्याबद्दल। 90+ असतील बाबा, अभिमान आहे मस्त जोश। मंदिरात दर्शन घेऊन जाताना आम्ही एक साकडं घातलं होतं, तेव्हा आज आम्हाला खाली हात घेऊन देवाने दोन्ही हात धरून आम्हाला दिलं। स्पर्धेमधील शेवटचं आणि अतिशय महत्त्वाचं पारितोषिक आहे, कारण की मॅन ऑफ द सिरीज साठी 2 व्हीलर बाईक आपण पाहतोय। कोण घरी घेऊन जाणार ही स्वप्नातील बाईक। 40 संघ आपण पाहिले, 40 संघाच्या माध्यमातून 440 खेळाडू आपण पाहिले आणि त्या 440 खेळाडूंमधील एक खेळाडू हा भाग्यवान नशीबवान ठरलेला आहे। स्पर्धेमधील मॅन ऑफ द सिरीज हे पारितोषिक मिळवतोय संघ आहे गौरी शंकर गौरीपाडा आणि खेळाडू आहे रवी म्हात्रे। या स्पर्धेमधील मॅन ऑफ द सिरीज गौरीपाडा टीमचा बाहुबली या स्पर्धेमधील मॅन ऑफ द सिरीज उचलण्याचं धाडस केलेलं आहे रवी म्हात्रेला। रवी, आपण 1 मिनिट स्टेजवरती देखील यायचं आहे। रवीशी आपण चर्चा देखील करणार आहोत, कारण की या स्पर्धेमधील मॅन ऑफ द सिरीज हे पारितोषिक मिळतंय 136 धावा आणि 4 विकेट। एकदा जोरदार टाळ्या रवी म्हात्रेसाठी, या स्पर्धेमधील मॅन ऑफ द सिरीज। अभिनंदन रवी, व्यासपीठावरती यायचं आहे, आपण चर्चा करूया। यस, गाडीवरती बसून तो देखील फोटो सेशन करेल, फोटो शूट करेल, कारण की हे क्षण पुन्हा येणं नाहीये। आणि रवी म्हात्रेची त्याच्या करिअर मधील 3री बाईक आहे। एकदा जोरदार टाळ्या रवी म्हात्रेसाठी। 136 धावा आणि 4 विकेट, बाहुबली गौरीपाडा या टीमचा। खऱ्या अर्थाने रवी म्हात्रेला बाईक मिळते, परंतु 50% हकदार आहे मी तर म्हणेन रामदादा, कारण की 5 चेंडू आणि 3 धावा डिफेंड केल्या होत्या। रामदादा आपण देखील यायचं आहे, रामदादा आपण देखील या, कारण की 5 चेंडू 3 धावा डिफेंड केल्या नसत्या तर गौरीपाडा संघ क्वालिफाय झाला नसता आणि चित्र वेगळं असतं मॅन ऑफ द सिरीजचं। दादा, आपण अनेक स्पर्धा खेळता, परंतु या स्पर्धेबद्दल काय म्हणणं असेल, कारण की या विभागातील अशी पहिली स्पर्धा ज्या स्पर्धेमध्ये पहिल्या फेरीपासून तर शेवटच्या सामन्यापर्यंत सर्व सामने 5 षटकांचे झाले, या संकल्पनेबद्दल काय म्हणणं असेल? संकल्पना तर खूप सुंदर आहे आणि सांगायचं झालं तर विराटचा मला भाचाच आहे, त्याचा फोन आलेला आधीच, कारण आता एंट्री केला आमच्या इथे, त्याच्यामुळे त्याला म्हणलं की जमणार नाही, नंतर एखादी टीम शॉर्ट पडल्यामुळे मग आम्ही ॲडजस्ट झालो तिथे। तर विराटचं पण आभार मानतो आणि त्यांचे वडील सगळे म्हात्रे त्यांचं पण आभार मानतो का आम्हाला इथे खेळायला भेटलं आणि आयोजन खूप सुंदर आहे। आणि बघायचं झालं तर सर्व मॅचेस 5-5 ओव्हरच्या खेळवल्या, त्याच्यामुळे सर्वांना बेनिफिट पण चांगला भेटला। नक्कीच शुभेच्छा असतील पुढील। सो गाईज, यासाठीच आम्ही थांबलेलो एवढा वेळ डीजे यासाठीच, कारण की आमचा टॉप 5 मध्ये पोहोचलेलो। सो आमच्या रविदाला बाईक पण भेटली, त्यांनी जास्ती रन केले आणि बेस्ट बॅट्समॅन म्हणून सो आणि टॉप 5 मध्ये पोहोचलो म्हणून ही ट्रॉफी पण। सो आम्हाला 5वा क्रमांक आलेला आहे आमचा। सो आता थोड्याच वेळाने घरी निघू आता, सो आणि सेलिब्रेट पण करणार आहे घरी जाऊन। सो पुढे व्लॉग बघत राहा, खूप मजा येणार आहे। गाईस, 5वा क्रमांक भेटला, बट ठीक आहे, इट्स ओके, त्याच्यातच आम्हाला खुशी आहे। आणि बाईक पण आमच्या गावात आली आहे,
सो आता घरी जातो आम्ही आणि सो आणि ट्रॉफी सो खूप खुशी होत्या म्हणजे आनंद होता आणि पंडूच्या माझ्या जोडीला बरं वाटतं ना घरी गाडी पण चालली ट्रॉफी पण चालली बाईक मिळाली रवीला खूप आनंद झालाय आता घरी गेल्यावर आम्ही बघा कसा ठिकाणा घालणार आहे आता घरी गेल्यावर एक नंबर मजा येणार आहे लास्ट पर्यंत व्लॉग बघा आता खूप भारी व्लॉग होणार आहे सो गाईज इथं आम्ही सर्व थांबलो इथं सर्व टीम आहे आपली आणि गावदेवी या कर्नाला देवी मंदिरच्या इथं आलो तलावर आलो आम्ही पहिले पाया पडूया हो आणि मंदिराचं काम पण चालू आहे सो जरा या आणि पंडुदा पण आलेला आहे इथं ट्रॉफी घेऊन कर्नाला माते की जय ही एक ट्रॉफी एक भेटलेली आहे काय इंटरेस्टिंग होणार आहे आता मी तुम्हाला दाखवतो सो हे बघा
थांब ना, आपण दोन शब्द बोल ना, असं काय थांब थांब थांब. आमचे आराध्य दैवत दैवत वजीरोपदी मंदिरामध्ये आम्ही विजय उत्सव साजरा करण्यासाठी आलो. खूप आनंद आहे आणि विजय उत्सव आमचा द्विगुणित झाला की रवीला बाईक पण मिळाली. थोड्याशा चुकांमुळे आमचा 1 नंबरची ट्रॉफी गेली. मात्र आम्ही खाली आता मंदिरातून दर्शन घेऊन जाताना आम्ही एक साकडं घातलं होतं की तेव्हा आज आम्हाला खाली हात नको येऊन देऊ. देवाने दोन्ही हात भरून आम्हाला दिलं. आमचा आनंद द्विगुणित आहे. सर्व आनंद आम्ही गौरीपाड्यात बँड वाजणार हे आम्ही त्या पहिल्याच दिवशी बोललेलो. आणि त्या रवीची पण एक चांगली बॅटिंग झाली. त्या मेहनतीच्या जोरावर आज बाईक आली मॅन ऑफ द सिरीजची. सर्वांची खूप मेहनत होती, सर्व 11 फिल्डरची. पण त्यांच्यासाठी आशीर्वाद पण जरुरी होता. आमचे कुलदैवत आमचे बजरंगबली आमचे सर्वस्व म्हणजे इथेच आहे आमच्या मंदिरात. पण ते हात जोडून गेल्यानंतर आम्ही कधी खाली हात आलो नाही. अजून जास्त काय बोलू, देवाच्या शक्तीमुळे मला बोलणं कमी आहे. ठीक आहे. सो गाईस बघितलं किती एन्जॉयमेंट होतं आणि किती मजा होती. सर्व गाव जमलेलं आहे आणि खूप असं बरं वाटतं. गावात बाईक आले, ट्रॉफी आले आणि प्राईज पण आलेली आहे आणि पूर्ण गाव आलेलं आहे. सो खूप मजा आली. जो तुम्हाला बोललेलो लास्टला इंटरेस्टिंग असेल. सो हेच होतं, अजून थोडं बाकी आहे. सो पुढे जाऊया आपण. आता अर्जुन काकांना विचारूया की काय त्यांचा 2 शब्द बोलतील, ते बघूया काय बोलतात. हे सगळ्यांनी शांत बसा. 2 शब्द सांगा आम्ही बाईक आणि ट्रॉफी आणि प्राईज आणल्याबद्दल. आज गौरीपाडा टीम या टीमने खरोखर आपल्या गावाचं नाव रोशन केलेलं आहे. आज रवी म्हात्रे आहे व तसेच त्याची पूर्ण टीम याच्या सांघिक प्रयत्नाने आपल्या गावामध्ये आज एक बाईक गाडी आलेली आहे, तसेच ट्रॉफीही त्यांनी आलेली आहे. त्याबद्दल मी सर्व खेळाडूंचं मनापासून शुभेच्छा देतो त्यांना. गाव इथे टुर्नामेंट झाल्या. त्या टुर्नामेंटमध्ये आज आपल्या गौरीपाडा गावाने त्या सर्व खेळाडूंनी खरंच आपल्या गावाचं नाव रोशन केलेलं आहे. तसंच रवी म्हात्रेंनी 2 वेळेला 50 मारून जवळजवळ 150च्या आसपास त्याची धावसंख्या झाली होती आणि त्याला आज मॅन ऑफ द सिरीज ही बाईक मिळालेली आहे. आणि त्या बाईकचा खरंच आपल्या गावासाठी एक आपला नाव सर्वांमध्ये चांगला प्रसिद्ध होतो गावाचा. का गावात बाईक आली ही आपल्या गावामध्ये जवळजवळ 6वी बाईक आहे. आणि खरंच ही बाईक मिळाल्याबद्दल आपल्या पूर्ण गावच्या मुलांनी आणि ज्येष्ठ सर्वांनीच एक रॅली काढून चांगली बेंजो लावून आनंद एक दिवाळी साजरी केली एक प्रकारे. आणि खरंच मी या टीमला शुभेच्छा देतो माझ्यातर्फे आणि गावातर्फे सुद्धा. तर असंच आपल्या गावाचं नाव रोशन करा आणि आपल्या गावात चांगले खेळाडू तयार हो ही जाणारी. आता गावचे पोलीस पाटील यांना आणि हे बाबा 2 शब्द बोला ना काहीतरी. कसं वाटलं तुम्हाला ही बाईक आणली आम्ही गावात आणि बाबा पण ना एक मॅच नाही सोडत बघायचा. सो बाबा 90+ असतील बाबा. सकाळी 9 मॅच चालू करतात, संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मॅच बघत बसतात गावातली मॅच. आता रवी दादाच्या पप्पांचं काय म्हणणं आहे, त्यांना कसं वाटतं ते विचारूया आपण. माझ्या मुलाला रवी म्हात्रेला 3 गाड्या भेटल्या, मला अभिनंदन आहे. अभिमान आहे मस्त जोश.